या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। वार्षिक सर्वसाधारण सभेत अभिनंदनाच्या ठरावांचा वर्षाव। जिल्हा बँकेचा कारभार लोकाभिमुख, नितेश राणे यांचे गौरवोद्गार। आणि मार्केटमध्ये माशांचे दर वाढलेलेच। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। न्यायबाई हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय कणकवली इथं डोळ्यांच्या सर्व आजारांवरती अत्याधुनिक उपचार केले जातात। तज्ज्ञ डॉक्टरांकडून अगदी माफक दरात विवेकानंद नेत्रालयात सेवा दिली जाते। मधुमेह तसेच उच्च रक्तदाबाचा त्रास असलेल्या रुग्णांना डोळ्यांच्या आजारांवरती अतिशय काळजीपूर्वक अत्याधुनिक उपचार केले जातात। कणकवलीच नव्हे तर जिल्ह्यातील रुग्ण इथे चांगले उपचार घेऊन जातात। पाहूयात। नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण हंकारे। मी पडद्याचा म्हणजे विट्रिओ रेटिना सर्जन आहे। मी नॅब आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग येथे कार्यरत आहे। येथे आपण डोळ्याच्या आजारांविषयी लागणाऱ्या सर्व उपचार सर्व रुग्णांना कमी खर्चामध्ये देऊ शकतो। विवेकानंद नेत्रालय हे गेल्या 15 वर्षांपासून अविरत रुग्णांना डोळ्याच्या आजारांबद्दल सुविधा देत आहे आणि आतापर्यंत आपण 15,000पेक्षा जास्त ऑपरेशन पेशंटचे केलेले आहेत। यामध्ये मोतीबिंदूचे ऑपरेशन, तिरळेपणाचे ऑपरेशन किंवा बुबुळाचे ऑपरेशन, पडद्याचे ऑपरेशन या सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत। तर आपल्याकडे मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी फॅरोस हे अटलीचे जर्मन तंत्रज्ञानाचे मशीन अवेलेबल आहे, ज्यामध्ये अत्याधुनिक पद्धतीने छोटंसं जखम करून घडीचं लेन्स टाकता येतं आणि त्यानंतर मोतीबिंदूच्या ऑपरेशननंतर चष्म्याचा नंबर राहत नाही। हे फॅरोस मशीन आपल्याकडे आहे। तसेच पडद्यासाठी जे पडद्याचे उपचारासाठी लागणारे मशीन आहे विट्रेक्टॉमी मशीन, तेही आपल्याकडे आहे। सोबतच मोतीबिंदू सोबतच मधुमेही रुग्ण किंवा ज्यांना हायपरटेन्शन आहे, रक्तदाब आहे, उच्च रक्तदाब, अशा पेशंटसाठी जे लेझरची सुविधा, OCT किंवा डोळ्याची सोनोग्राफी असेल तर या सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत। मोतीबिंदूचे किंवा पडद्याच्या ऑपरेशनचे रेट ठरलेले आहेत, पण आपल्याकडे अत्यंत गरजू आणि इकॉनॉमिकली वीक सेक्शनसाठी अत्यल्प खर्चात आपण सर्जरी करून देतो। तसेच जे लोक खर्च करू शकतात त्यांना अत्याधुनिक पद्धतीनं फेको तंत्रज्ञानाने घडीचे लेन्स टाकण्यात येते, ज्यामध्ये पेशंटला दूरचा किंवा जवळचा नंबर राहत नाही। तर हे सर्व आपण करतो। आपल्या हॉस्पिटलमध्ये डायबिटीस किंवा हायपरटेन्सिव्ह म्हणजे मधुमेही किंवा उच्च रक्तदाब असलेल्या पेशंटना जे पडद्याचे आजार होतात किंवा जे बुबुळाचे आजार होतात, या सर्व आजारांची उपचार जे आहेत ते आपल्या इथे अवेलेबल आहेत। यामध्ये ग्रीन लेझर आहे, डोळ्यामध्ये जे सूज येते त्यासाठी इंजेक्शन अँटी VEGF जे दिलं जातं तेही आपल्या इथे आपण प्रोव्हाइड करतो। आणि त्यानंतर पडद्यासाठी जे लागणाऱ्या शस्त्रक्रिया आहेत, पडदा सरकणे, पडद्यावरती रक्तस्राव होणे किंवा पडद्यावरती ताण येणे, तर या सगळ्या आजारांचे उपचार आपण शस्त्रक्रियेद्वारे इथे करू शकतो। तर येणाऱ्या काळामध्ये आता जसे आजार वाढीला आहेत, येणाऱ्या सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे जसे डायबिटीस, हायपरटेन्सिव्ह वाढतं, त्यामुळे डोळ्याचे आजार वाढतात। तर या सर्व आजारांवरती आता उपचार करण्यासाठी लोकांना गोवा, मुंबई, पुणे अशा मोठ्या ठिकाणी न जाता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली येथे विवेकानंद नेत्रालयमध्ये
सर्व उपचार तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत अवेलेबल आहेत आणि सर्व घटकांसाठी समाजातील सर्व घटकांसाठी हे उपचार अवेलेबल आहेत. त्यामुळे सर्व गरजूंनी या सुविधेचा लाभ घ्यावा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. कोकणात सध्या शेतीचा हंगाम सुरू असून शेतकरी अनेक पद्धतींचा वापर करतायत. अशीच एक कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न देणारी पद्धत पाहूयात. नमस्कार मंडळी, मी दीपेश परब स्वागत करते तुमचा कोकण 7 लाईव्हमध्ये. मी आज असे मातोंड या गावात असे आणि जवळजवळ आपल्या कोकणातली भात शेतीची जी लावणी पद्धत म्हणजे तरव लावचो ही पद्धत जवळजवळ तरव लावण्या संपलेला असा म्हणजे पूर्ण तरव लावून झालेलो हा शेतकऱ्यांचो. आणि तरव लावून झाल्यानंतर जर शेतीचा अधिकाधिक उत्पन्न आपणाक मिळाचा आणि आपला शेती जी भात शेती आहे ती जास्तीत जास्त प्रमाणात आपणाक तिच्यापासून उत्पन्न मिळायचं किंवा त्याची जे योग्य पद्धतीने ती शेती होऊची यासाठी एक आपणाक नवीन पद्धत, नवीन म्हणजे पद्धत तशी सगळ्यांका काही शेतकऱ्यांका माहितीच असा, बरेचसे शेतकरी करतात, परंतु आपली ही पारंपरिक जी शेती पद्धती होती त्याच्यात ही पद्धत अगोदर वापरीत नाहीत. आणि आता शेतकरी ही ज्या यांत्रिकीकरण ज्या शासनानं काढला ह्याच्या दृष्टीने शेतकरी ही पद्धत आज वापरतात आणि निश्चितच शेतकऱ्यांका ह्याचो अनुभव सुद्धा किंवा ह्याचो जो रिझल्ट तो सुद्धा मिळालेलो असा. ह्या पद्धतीक म्हणतात कुळपणी, म्हणजे शेतीची कुळपणी करूची ही पद्धत ठिकठिकाणी वरच्या घाटमाथ्यावर वगैरे ही पद्धत वापरली जाता, पण आपल्याकडे काही प्रमाणातच ही पद्धत वापरण्यात येऊ होती अगोदर. आणि आता ही पद्धत आपल्याकडे सुद्धा वापरून कशा प्रमाणात कमी होत चालली असं म्हणतात. मात्र हे जर शेतीतले वेगवेगळे पद्धती जर आपण वापरले तर ह्याच्यापासून सुद्धा चांगला उत्पन्न या ठिकाणी मिळू शकता. आणि मी आपणाक आता दाखवतोय कशा प्रकारे ही पद्धत मी असे मातोंड गावात असे आणि मातोंड गावात या शेतीत मळ्यात दिलेलो असे आणि ह्याचे जे शेतकरी असतात प्रवीण गुरव म्हणून तर तेही आपल्या शेतात ही पद्धत कुळपणीची पद्धत वापरतात आणि त्याचे काय फायदे असत आणि कशा पद्धतीने ही केली जाता ही मी तुमका आता दाखवतलोय. तत्पूर्वी हा तुमका आधी दाखवतोय बघा. ही अशा प्रकारे कुळपणी केल्यानंतर ही आपण बघतायत जागा ही आता कुळपणी केल्यानंतरची आणि ही ह्या बाजूक ह्याच्या बाजूक आपली जी शेती ही पारंपरिक पद्धतीने केलेली आपली शेती म्हणजे एक गोष्ट सांगायची म्हणजे अगोदरच्या काळात आपले जे शेतकरी असतात ते शेती तरव लायल्यानी की म्हणजे लावणी केल्यानी की तरव वाढल्यानंतर त्याची पात कापणं किंवा त्याच्यानंतर डायरेक्ट भात कापणं अशी पद्धत होती. मात्र ह्याच्यात काहीसं उत्पन्न सुद्धा थोडंफार कमी मिळता
आणि ही कुळपणी केल्यानंतर आपण बघतलो त्या शेतकऱ्यांकाच विचारतलो की कशा पद्धतीने काय उत्पन्न मिळतं, कारण हे आज माका वाटतं गेले दोन तीन वर्ष ही पद्धत वापरतात या ठिकाणी. आणि शासनाचं यांत्रिकीकरणाची जी पद्धती असतात त्याचो चांगल्या पद्धतीने ते लाभ घेतात. आणि कशा पद्धतीने याचं उत्पन्न सुद्धा कशा पद्धतीने मिळतं आणि काय मिळतं हे आपण शेतकरी त्यांच्याकडून जाणून घेतलो. आणि ही कुळपणी केल्यानंतर भाताचं म्हणजे कशा प्रकारे त्याची वाढ होता आणि किती जास्त प्रमाणात उत्पन्न मिळतं ह्या सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेतलो. तर बघूया त्यांच्याशी सुद्धा आपण बोलाया. आणि आपल्याकडे आणखी सुद्धा काय शेतकरी असत त्यांच्याशी पण आपण याची माहिती घेणार आहोत आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर ही बघतात आपण, ही आता ही कुळपणी करूच्या आधीची आणि ही आता ते या ठिकाणी कुळपणी करतात बघा. एका तितकीच हे चालव यंत्र आपण बघू शकता. या बघा मी तुमका दाखवतोय या अशा पद्धतीने असा. आणि आपले म्हणजे एका कुठच्याही पेट्रोलची गरज नाही किंवा एका कसल्या इंधनाची गरज नाही. हा हातीन चालवचं यंत्र हा. म्हणजे ह्याच्यामुळे आपण शेतीक म्हणजे कुठच्या पेट्रोलमुळे काय प्रदूषण होत किंवा आणखी शेतीक काय हानी होत असं काहीही नाही. ह्या यंत्र जा आता हातीन चालवचं यंत्र ह्याका सुद्धा मेहनत लागता. आणि तुम्ही बघू शकता ह्या कुळपणी करूचा ह्या यंत्र. आणि आपल्या सोबत असत प्रवीण गुरव. नमस्कार. तुमची शेती आहे, तुम्ही कुळपणी करतात. माका सांगा कशा पद्धतीने कुळपणी करतात आणि त्याचे काय फायदे असत. हा मेन म्हणजे पहिलं असं श्री पद्धतीने भात लावल्यामुळे सध्या माणसांची लावणी करणाऱ्या माणसांची कमतरता, त्याच्यामुळे कमी माणसात जास्तीत जास्त कमी तरव लागणं त्याच्या मेन उद्दिष्ट. आणि शेतकऱ्याचे पैसे पण वाचतात त्याच्यामुळे आणि परिश्रम पण वाचतात. दुसरा अशी लावल्यामुळे आणि त्याच्यानंतर 12 दिवसांनी कुळपणी केल्यानंतर जी जमीन इकडच्या कोकण पट्ट्याची घट्ट होता पाऊस पडल्यानंतर, ती एक प्रकारचा जो आपण लावताना चिखल करतो तसंच तो चिखल केला जाता. आणि त्यांची जी रोपांची पिलं फोडण्याची जी क्षमता असता ती वाढता. आणि जर आपण चिखलात खत वापरतो तर परत यूज केला जाता त्याच्यात. त्यामुळे त्याच्यात भरपूर फुटवे फुटणं हे एक प्रमाण चांगला होता. तर नडणी येणार नाही. तर आम्ही एक रान म्हणतो तर 2 रोपांमध्ये उगवता आणि भाताचं उत्पन्न कमी होता त्याच्यामुळे ता येणार नाही. त्याच्यानंतर तुमका उत्पन्न चांगला मिळता. आणि मेन म्हणजे तुमका लावक माणसं लागणार नाही. आणि आताच्या ह्याच्यात कसं माणसं जवळपास नाहीच झाली आहेत. आणि जसं आता शेतकऱ्यांनी यांत्रिकीकरण करीत तसं ती शेती बऱ्यापैकी हे होते. मग ह्याच्यात माणसं पण कमी लागतात. आणि तुम्ही हातानच चालवतात. होय. साधारण किती सकाळपासून कुणगे केलात तुम्ही. जवळपास आता एक कोपरं झालं तर नाही म्हटलं तरी 3-4 गुंठ्यांचं असा. अजून आता 2-3 होते. ते किती तास लागले या तुमका करू घ्या. या जवळपास 1 तासाभरात सगळं हे होतं. तासाभरात झालं. म्हणजे ज्या माणसांका दिवस लागतात त्या तुमका 1-2-3 तासात तुम्ही 3 तासात पूर्ण होता. करतात. ओके. आणि काय सांगा आता अजून किती तुम्ही शेती आणि किती करूचा अजून. नाही म्हटलं तरी अजून 15-20 गुंठे शेती कुळकुची असं. साधारण तुम्ही ह्या वर्षभर करतात म्हणजे माका वाटतं आणखी गेल्या वर्षी पण त्याच्या 2 वर्ष सतत करतोय मी. 2 वर्ष सतत 3रं करतात. वर्ष. मग तुमका याचं म्हणजे रिझल्ट दिलो का. बऱ्यापैकी चांगलं मिळालं. मग किती साधारण भातात जर रान आहे म्हणजे वेस्टेज रान आहे तर बऱ्यापैकी कमी झाला. आणि भाताचं उत्पन्न पण वाढला. भाताचे फुटवे येणं ह्या पण वाढला. मंडळी अशा प्रकारे ही कुळपणीमुळे फायदा हा. आणि हे आता कुळपणी या ठिकाणी करतात. आपल्या सोबत आणखी सुद्धा याचे शेतकरी आहेत नितीन परब असत. काय सांगाल आपण आता बघितला ह्या कुळपणीची पद्धत बघितली. अगोदरच्या काळात ही पद्धत वापरली जाय काय किंवा ही कशा पद्धतीने वापरली जाय. नाही ही पद्धत अगोदर काय नव्हती. पण आता कसं झाला ह्या जमिनीत गवत म्हणजे आम्ही काय म्हणतो जे ह्या म्हणतो ना तण ते जास्त वाढतं. त्याच्यामुळे आवं पोसून नाही. आता ह्या पद्धतीमुळे कसं आला आता तो जो आवं बिव हा का ना ह्यो चांगल्यापैकी पोसूता. आणि जवळजवळ आता मी तुम्हाला लाईव्ह सांगतो खरेच म्हणजे जेव्हा आता जो आधी आहे पूर्वीच्या लावणीत काय ना जवळजवळ 15 ते 14-15 पिला फुटतात आवं. पण आता ह्या ह्याच्यात काय ना बघा तुम्ही आता तो आवं बघा ह्याच्यात
जवळजवळ सध्या तरी 12-15 आहोत सध्या. म्हणजे ह्याच्यानंतर जो आहो पोसू तुलो ना तरी माझ्या अंदाजाने का 40 ते 50 ह्या फुटा होईल, पिला फुटा होईल की. आणि जवळजवळ एका कुंग्यात जो तुम्ही आता 2 कुंग्याचे जर भात मिळाला का नाही, याच्यात एका कुंग्यात तुमका त्याचे डबल भात मिळू शकता. म्हणजे याचं उत्पन्न सुद्धा व्यवस्थित उत्पन्न वाढतं. जास्त दा. आणि जमीन कसा नाही बरी राहता तुमची ह्याच्यात. आणि काय सांगाल, म्हणजे आता ही कोळपणी साधारण किती दिवस, म्हणजे आता रोल आल्यानंतर हा, किती दिवसांनी ही करतात ही साधारण 12-15 दिवसांनी तरी करू होईल. कारण कोळपणी? त्यानंतर नंतर जो खूप मोठं पोचवल्यानंतर कोळपणी करू मिळणार नाही. कारण त्याच्यामुळे हे 12-15 दिवसात तुम्ही केल्यात काय नाही, नंतर तुमका ह्याच्यात काही करूची गरज नाही. ह्याच्यात नंदनिक तुमका माणसा नाही आणि पाणी लेवल राहता विषय येणार, बाकी काय ह्या नाही एकदम असा. ह्या आपण यंत्र सुद्धा तुम्ही बघू शकता, दाखवतात आपण. प्रवीण गुरव असत, हे शेतकरी आहेत मातोंडमधले आणि अत्यंत शासनाची जे यांत्रिकीकरणाची पद्धती आहेत ते वापरून हे शेती करतात. आणि त्यांचं असं ठाम मत आहे की यांत्रिकीकरण वापरल्यामुळे आपली जी शेती आहे ती अधिकाधिक जास्त बहरता, अधिकाधिक जास्त उत्पन्न देता. तुम्ही बघू शकता आता लावणी झालेली आहे आणि बऱ्यापैकी सगळं जो हे मळ असा तो हिरवगार दिसता. सगळी लावणी सगळ्या शेतकऱ्यांची संपलेली आहे आणि भात आता जवळजवळ नाही म्हटलं तरी थोडाफार वर इलेला. आणि हे जी पद्धती आहेत, हे कुळपणीचे जे पद्धती असत हे अगोदर आपणाला कमी बघूक मिळायचे, मात्र आता यांत्रिकीकरणात शेतकरी बऱ्यापैकी हे पद्धती वापरतात आणि निश्चितच ते त्यांच्याने वापरूचे. कारण सध्या शेती कमी आहे आणि तुम्ही नोकरी वगैरे म्हणतात तर तुम्ही बघितलं. आणि प्रवीण गुरव हे सुद्धा आपले या ठिकाणचे तरुण असत आणि आता दुसरे शेतकरी नितीन परब सुद्धा तरुण आहेत. तर हे शेती करून आपलं उदरनिर्वाह चालवतात आणि याच्यातून उत्पन्न ह्या चांगल्या प्रकारे त्यांना मिळतं. निश्चितच यांत्रिकीकरण ह्या खूप चांगला असा. आणि तुम्ही बघितलं तर त्यांच्यात कुठचाही जा यंत्र त्याच्यात कोणताही पेट्रोल वापरला जाणार नाही किंवा अजून कुठचा प्रदूषणयुक्त कुठचाही त्याच्यात म्हणजे तत्व नाही. असं जा असा तर ते हातानंच करतात. आणि मेहनती 100% असाच, म्हणजे शेती म्हटली मेहनत, हा मेहनतीनं या फळ मिळतात, मातीतून उगवणारा ह्या सोना असा. आणि ही कोळपणीची पद्धत आपण बघितली, निश्चितच अधिकाधिक शेतकऱ्यांनी ही पद्धत वापरूची आणि आपली शेती जी आहे ती अजून उत्पन्न देण्यासाठी प्रयत्न करूचे. हेच या व्हिडिओ करण्यामागे आमचा उद्देश असा. आणि लावणी झालेली आहे संपूर्णपणे. अगोदरच्या काळात लावणी झाल्यानंतर डायरेक्ट म्हणजे कापणी व्हायची किंवा मध्ये जे भात वाढतात ती भात वगैरे कापण्या व्हायचा. मात्र हे पद्धती केल्यामुळे तुमचं वेळ पण वाचता आणि हे अशामुळे तुमचं उत्पन्न पण वाढता. हे उद्देश होतो या व्हिडिओ मागे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येतो. तुम्ही बघत राहा कोकण सात लाईव्ह. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. सावंत फाउंडेशन गेली 20 वर्ष सिंधुदुर्गमध्ये शैक्षणिक, आरोग्यविषयक, सांस्कृतिक, सामाजिक तसंच शेतकी विषयावरील विविध उपक्रम राबवत आहेत. सावंत फाउंडेशन संचलित डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र तालुका कणकवली केंद्राचं उद्घाटन जानेवारी 2018मध्ये 3 दिवसीय शिक्षक विज्ञान प्रात्यक्षिक कार्यशाळा घेऊन करण्यात आलं होतं. आणि आता शिक्षकांसाठी 3 दिवसीय विज्ञान प्रदर्शन कणकवली विद्यामंदिर हायस्कूलमध्ये आयोजित करण्यात आलं आहे. पाहूयात. सिंधुदुर्गामध्ये गेली 20 वर्ष सावंत फाउंडेशन कळसुरीच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यामुळे त्यात प्रमुख हा विषय आहे हा विज्ञानाच्या विषयासाठी त्यांनी अशासाठी घेतले आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, ते आपल्या इथले वैज्ञानिक व्हावेत ह्या दृष्टिकोनातून ते काम करत आहेत. आपल्यासोबत सावंत फाउंडेशनचे सदस्य आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने हे काम सुरू असतं. सर नमस्कार. आपलं जे काम आहे ते विज्ञान दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विज्ञान युगामध्ये नांदी आपल्याला पाहायला मिळावी अशी आमची अपेक्षा आहे आणि आपण हे काम देखील खूप मोठ्या प्रमाणात सुरू केलं आहे.
कसं नियोजन असतं, काय सांगाल? आम्ही सावंत फाउंडेशनची स्थापना 2003मध्ये केलेली आहे आणि शैक्षणिक आम्ही जास्त धोरण ठेवलेलं आहे. शैक्षणिक, सामाजिक किंवा शेतकी या विषयावर आम्ही विविध कार्यक्रम जिल्ह्यामध्ये राबवत असतो. आकाशदर्शन हा एक खूप मोठा कार्यक्रम सावंत फाउंडेशन गेली 2 वर्ष 2018पासून करतो आहोत. त्यामध्ये कळसुली, शिवडाव, त्यानंतर एकूण 4 कार्यक्रम झालेले आहेत. कळसुलीमध्ये 2, शिवडावमध्ये 2, त्यानंतर माणगावला 1, कुडाळमध्ये 4, हे 5वा कार्यक्रम झालेला आहे. आणि 6वा कार्यक्रम आमचा देवगड तालुक्यामध्ये जामसंडेमध्ये झालेला आहे. अशा प्रकारे आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम घेत आहोत. सावंत फाउंडेशनची पहिली कार्यशाळा ज्यावेळी डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र स्थापन झालं, त्यावेळी डॉक्टर परेश जोशी आणि त्यांचे इतर सहकारी आणि इतर संस्था मिळून आम्ही शिक्षक ट्रेनिंग हा जिल्ह्यासाठी कार्यक्रम राबवला होता. तर त्यावेळी आम्ही बऱ्याच शिक्षकांनी त्याच्यात भाग घेतलेला होता आणि प्रात्यक्षिक तिथे घेण्यात आलेलं होतं. आणि तिथे आम्ही डॉक्टर परेश जोशींना असं वाटलं की आपण जर ह्या कार्यक्रम रेग्युलर 2 महिन्याने किंवा 3 महिन्याने घेतलं तर बऱ्यापैकी शिक्षक ट्रेन होतील आणि जो सिंधुदुर्गाचा आताचा जो रिझल्ट असतो 100% 10वी-12वीचा, तर ही हुशार मुलांना पुढे मार्गदर्शन होईल आणि त्यातून वैज्ञानिक निर्माण होतील, ही आमची प्रामाणिक आता 4 तालुक्यामध्ये आपण हा कार्यक्रम हाती घेतला आहे. नेमकं कसं असेल कार्यक्रम, कुठे असेल? आता पहिला कार्यक्रम आमचा आहे हा कणकवली तालुक्यामध्ये विद्यामंदिर हायस्कूलमध्ये आहे. विद्यामंदिर हायस्कूल 10, 11 आणि 12 ऑगस्ट रोजी हा कार्यक्रम सकाळी सुरुवात होईल. आणि त्यानंतर कुडाळ, मालवण आणि वैभववाडी असे एकूण 4 तालुके आम्ही यावेळी कव्हर करणार आहोत. आणि त्यामध्ये पहिल्या दिवशी अगदी नॉमिनल थोडक्यात असं उद्घाटन समारंभ हे करून जास्तीत जास्त प्रयोगांना आम्ही प्राधान्य देणार आहोत. हा कार्यक्रम करण्यामागे नेमका उद्देश काय? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विज्ञानाची आवड विद्यार्थ्यांना व्हावी, त्यांच्यामध्ये तेवढं पोटेन्शियल आहे आणि ते जास्तीत जास्त विज्ञाना विषयाकडे आकर्षित करून त्यांना शास्त्रज्ञ किंवा देशाला कशी हे करता येईल. ॲक्च्युली हे सगळं डॉक्टर रमेश सावंत यांची संकल्पना होती, आम्ही ती राबवत आहोत. सर, सावंत फाउंडेशनच्या वतीने जे 4 कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, तिथे नेमकं कशा पद्धतीने शिक्षकांना मार्गदर्शन काय सांगताय? आमची जे हे ऑलिम्पियाडची पद्धती होती, असं आम्ही ते शिक्षकांचा ट्रेनिंग नाही म्हणतो मी, एक्सपिरियन्स, अनुभव आम्ही शेअर करणार आहोत. तिथे काय असते, आता लॅबमध्ये शिक्षक गेले की लॅब सेट कसे करायचे हे सुद्धा त्यांना अडचण असते. तर आम्ही ते सुद्धा त्यांना एक्सपिरियन्स देतो, ट्रेनिंग देतो की केमिकलचे सॉल्युशन कसे बनवायचे, लॅब कशी सेट करायची आणि नंतर सिम्पल एक्सपेरिमेंट्स कशी करायची. तिथे फायनान्शियल प्रॉब्लेम असल्यामुळे स्कूलमध्ये असं असतो की आमच्याकडे कॉस्टली इक्विपमेंट नाही, तर त्याचा चीपर जे सॉल्युशन असते जे लोकल स्टोअरमध्ये मिळते ते आपण यूज करून कसं तो एक्सपेरिमेंट करू शकतो ते कॉन्सेप्ट क्लिअर करतात. ते सेटिंग केली, लॅब सेट कशी करतात, डेटा कसं घ्यायचं, ग्राफ कसं ड्रॉ करायचं आणि जे एक्सपेरिमेंटमध्ये जे डेटा येते त्याला कसं तुम्ही प्रेझेंट करतात टेबलमध्ये की ग्राफमध्ये, असेच प्रकारचे जे छोटे छोटे पॉईंट्स असतात एक्सपेरिमेंटसाठी, तो सगळे पॉईंट्स आम्ही तिथे टीचर समोर ठेवतात. आणि आमचा एक दुसरा विषय असा आहे की आता एखाद्या मुलाला तुम्ही कारमध्ये ड्रायव्हरच्या बाजूला बसवलं आणि त्याला दाखवलं की ड्रायव्हिंग कसं होते, तर तो शिकू शकत नाही. त्याला तिथे सीटमध्ये बसून शिकवायचं. असंच आमचा रोल आहे की टीचरला एक्सपेरिमेंट करवायचं, ते करणार आणि नंतर ते स्टुडंटला पण कसं करायचं ते शिकवणार, हे आमचा उद्देश आहे. आपण एक कळसुलीमध्ये एक ट्रेनिंग घेतलेलं होतं याच्या आधी, तिथला काय अनुभव, काय शिक्षकांचा अनुभव? हां, तिथे मी असं सांगू शकतो की तिथे 2-3 टीचर असे होते आणि ॲव्हरेज तर त्यांचे लेवल बरोबरच असतं, पण 2-3 टीचर असे होते तिथे की अजूनही आमच्या संपर्कात आहेत. ते
हा एक्सपेरिमेंट्स 2-3 जे होते आम्ही पुष्कळ केले होते, पण 2-3 एक्सपेरिमेंट ते आता स्टुडंट्सला शिकवतात तो घेऊन. तर आम्हाला असं वाटलं की इथे जे टीचर्स आहेत ते त्याला बरोबर ते विषयाला घेऊन शाळेत शिकवण्यासाठी त्याचा उपयोग करतात. सध्याच्या परिस्थितीत आपण हे जे इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून शिकवता, शिक्षकांना शिकवता, मार्गदर्शन करता, हे सर्व कार्यक्रमाचे नियोजन सावंत फाउंडेशन करतच आहे. पण ज्या नाही होत, आमचा असा अनुभव झाला आता. आणि आमचा हे उद्देश आहे की आम्ही हा ट्रेनिंग मुंबईमध्ये नाही करत. ह्याचा उद्देशच हे आहे की जेव्हा आम्ही लोकल सेंटरवर आले तर इथे काय चॅलेंजेस असते ते आम्ही आधीच येऊन बघून जातो आणि जे असते ते आम्ही सॉल्व करून टाकतो. आणि नंतर त्यांनाही टीचरला पण माहीत पडतं की कशा अशा छोटे छोटे टेक्निकल प्रॉब्लेम्स येतात एक्सपेरिमेंटल ट्रेनिंगमध्ये, पण ते कसे सॉल्व करवायचे आणि कशा त्याचा उपयोग करायचा, तर त्यांनाही हे अनुभव येतो. अजून एक उद्देश हे आहे की हे शिक्षक जे ट्रेन झाले ते हा मेसेज जवळचे जे दुसरे शाळे आहे की दुसऱ्या टीचर्स आहे जे नाही येऊ शकले त्यांना हे मेसेज पास करायचं की कसं एक्सपेरिमेंट करतात. तर फक्त स्टुडंट्सला शिकवायचं असं नाही, दुसरे टीचर्सला पण हा मेसेज शिकवायचा आहे. हे आमचा उद्देश आहे. ह्याचा उद्देश हे आहे की आपलं मुलं जे आहे ते टेक्स्टबुकमध्ये शिकतात आणि नंतर त्याचा उपयोग कसा करायचा जीवनमध्ये तो कनेक्शन होत नाही. आता तुम्हाला इंजिनिअरिंगमध्ये जायचं आहे किंवा मेडिकलला जायचं आहे किंवा सायन्स रिसर्चमध्ये जायचं आहे करिअर म्हणून, तिथे ह्याचा पुष्कळ उपयोग आहे की आपला जे नॉलेज आहे ते कसं आपण प्रॅक्टिकल कसं यूज करू त्याचा. पण फक्त हेच नाही, दुसरे करिअरमध्ये जे जातात, समजा तुम्ही कॉमर्सला जायचं आहे की लॉला जायचं आहे, त्यांनाही हे ट्रेनिंग मिळतं की आपण जे टेक्स्टबुकमध्ये शिकतो त्याला आपल्याला ॲप्लिकेशन कसं करायचं लाईफमध्ये, त्याचाही ट्रेनिंग होते त्यांचं. निश्चितच हे होते डॉक्टर परेश जोशी, जे होमी बाबा रिसर्च सेंटर एज्युकेशन, टाटा इन्स्टिट्यूट फंडामेंटल रिसर्च सेंटर व इतरही अन्य संस्थांच्या माध्यमातून हे काम करत आहेत. आणि सावंत फाउंडेशनच्या वतीने हा जो जिल्ह्यामध्ये उपक्रम राबवलेला आहे तो जिल्ह्यातील शिक्षक आहेत त्या शिक्षकांना एक तज्ज्ञ शिक्षक बनवावं, सायन्समध्ये तज्ज्ञ शिक्षक बनावं आणि त्यात आपल्या जिल्ह्यातील मुलं ही वैज्ञानिक व्हावी हाच एक उद्देश आहे. त्यामुळे आपण आता त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी जे आपल्याला सांगितलं की आपलं नेमकं काम कसं चालतं, कशा पद्धतीने आपलं नियोजन असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ह्या पुढील 2 ते 4 महिन्यात ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे कार्यक्रम घेणार आहेत त्यासाठी सर्वांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्याला देखील वैज्ञानिक होता येईल, विज्ञान युगात आपल्याला पुढे जाता येईल. आणि सर्वच मुलं म्हणजे विज्ञान युगामध्ये काम करताना आपण आर्ट्स असेल, सायन्स असेल, कॉमर्स असेल, हे फक्त विज्ञान युगच नाही आहे, तर ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला हे एक्झिबिशन किंवा ह्या संदर्भात ट्रेनिंग मिळालं तर आपण पुढे आपली प्रगती करू शकू असं त्यांनी एक आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे खूप चांगला ह्याचा जो प्रशिक्षणाचा आपल्याला लाभ होईल या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना, एवढंच मात्र निश्चित. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. सध्या बाजारात माशांचे दर भलतेच वाढलेले पाहायला मिळत आहेत. पाहूयात कणकवली मार्केटमध्ये माशांचे दर नेमके काय आहेत. मालवणी गजालीमध्ये आपला स्वागत असा. आज आपण कणकवलीत असो. कणकवलीमध्ये आपण मच्छी मार्केटमध्ये आहोत. मच्छी मार्केटमध्ये मासे आज बघलं होतं खूप इले होत, पण ते महाग होत, कारण एक मासं जो बांगडे आपण म्हणतो ते 100 रुपये 3 बांगडे होत. आणि जे इतरही बांगडे होत, काही खरेदी करणारे जे नागरिक आहेत त्यांना विचारूया. आज मासे घेऊ गेला तुम्ही, काय सांगतात, कसे होत? बांगडे वगैरे आज खूप 200 रुपयाचे 8 बांगडे सांगतात, 100 रुपये 4 नाही तर 5 बांगडे. भरपूर आज मासे खूपच महाग झालेले आहेत. आणि बाकी सौंदर्य देखील आहेत, त्याच्याबद्दल काय सांगतात? सौंदर्य 200 रुपयाचं वाटो सांगतात, घेण्याच्या पलीकडचा हा सगळा.
नावाक आपले मासे होय म्हणून घेऊन जाऊ होय. आज मासे इले पण महाग काय सांगते? हे सौंदाळे आम्ही घेतो त्यांच्याकडनं होलसेलमध्ये 3000 बॉक्स, मग विकणार आम्ही 200 रुपयानं वाटा, तर ते परवडणार, नाही तर परवडणार नाही. हे 100ला 5 बांगडे देतो, आता 6 घालतो बांगडे. हे 200 वाटे आहेत, 200 रुपये वाटा, 100 रुपये वाटा, हे 200 रुपये वाटा. हे आता मच्छी हे माशांचे पैसे किती झाले? हे असे करून 30-35 हजार रुपये होतात माशांचे. यांना आपका सांगले ना की आज सध्या हे मासे महाग झाले आहेत. कारण काय आहे, आता खाडीतले मासे येतात आणि खाडीतले मासे मोठे जे बोट असतात ते आतमध्ये जात नाही, ते परवडत नाही आणि त्यामुळे हे मासे महाग झाले आहेत. कारण आता आपल्याला माहिती आहे पावसाळा सुरू असल्यामुळे हे मासे आपण म्हणजे नदीत नाही, समुद्रात नाही येत नाही, हे खाडीतले मासे असतात. आपल्यासोबत अजून काही ते मासे विक्रेते असतात. काय सांगशील आज मासे महाग थोडेसे काय म्हणतात? मासे इलेत पण महाग येतात तसे आम्ही विकतो. काय करत आज बांगडं सौंदाळे 300 किलो बांगडे विकायचे कसे? 205 गेले तर 10 रुपये होतले. सगळा पैसे भरू पाहिजे, सगळ्याचे भाडा भरू पाहिजे, सगळा भरू पाहिजे. आता हे सध्या मासे येतात ते खैना येतात. हे मालवणचे, देवगड मालवण खाडीतले मासे. आता समुद्र बंद आहे ना, खाडीतले मासे 200चे 5 ते 4 रुपये, 4 असले तर 3 रुपये असे. आजच्या दिवशी हे मासे बघतो आम्ही मालवणी गजालीमध्ये. आपल्या कोकणसा लाईव्हचा सेपरेट एक महत्त्वाचा आम्ही पेज चालू केला, मालवणी गजाली. या मालवणी गजालीमध्ये कणकवलीतला आजचा या मच्छी मार्केट आपण दाखवतो. मच्छी मार्केट खूप सुंदर आहे. मच्छी मार्केटमध्ये नेहमी या खूप कणकवलीतले जे शहरवासी आहेत ते येत असतात आणि खरेदी करत असतात. मासे असतात, मग ते सुरमई असू दे, बांगडे असू दे, त्यानंतर सौंदाळे असू दे, चिंगूळ असू दे, मोरी असू दे, सर्व प्रकारचे हे मोठे मासे हे कणकवलीच्या या मार्केटमध्ये मिळतात. आपल्या सोबत येथे जे काही मासे विक्रेतात, काय मासे असतात तुमच्याकडे? माझ्याकडे मासे सध्या खाडीचे सुळे, शेतका, कुर्ल्या, खाडीचे कुर्ल्या आणि मोरी आहे, बारीक चिंगुळ आहे, मोठी चिंगुळ आहे माझ्याकडे. तुमच्याकडे इलेले, हा. काय विशेष आहे कुर्ल्यात या? हे खाडीचे कुर्ल्या आहेत, ह्या खडपात मिळतात ह्या. आणि आपल्याकडे मोठ्या साईजमध्ये तुम्हाला मिळणार, कधी पण आला तरी. आम्ही किलोवर विकतो, 600 रुपये किलो विकतो आम्ही. मोठी असेल तर, लहान साईज असेल तर 550 रुपये किलोने विकतो. आम्ही किलोवर विकतो, किलोवर घेतो त्यामुळे आम्ही किलोवर विकतो, आम्हाला इतके किलोवर मिळतात. नाही, हे खाडीतले मासे आहेत, छोटे बघा. हे तुम्हाला बारकी पगार लावून खाडीला अगदी काटायला लागून तुम्हाला हा मासा बराचसा आता कसं वाढ झाली नाही उत्पत्तीचं. हे आता याचा सीझन आहे त्यांचा, त्यामुळे मासा जवळ येतो. ऊन लागल्यामुळे मासा वर आला, 2 दिवसामुळे मासा मिळतोय. आताच या मासे विक्रेत्यांनी सांगितल्याने आमका की हे जे मासे खाडीतले आणि येतात आणि आज खाडीतले मासे असल्यामुळेच हे मासे सध्या महागत आपण बघतो. हे सध्या ज्या कणकवलीचा मच्छी मार्केट आहे त्या सध्या असा ह्या अशी परिस्थिती आहे की सध्या जे खवय्यत आज रविवार आणि मांसाहारी वार असल्यामुळे हे सगळे खाण्यासाठी आणि हे खरेदी करण्यासाठी येतात. पण आजच्या दिवशी मासे थोडे महागत, त्यामुळे काही जणांनी मटणावर ताव मारूचा देखील विचार करतात आणि तशाच पद्धतीने चिकन देखील घेऊचा विचार करतात. आणि जे सध्याचे मासे विक्रेते आहेत, तुम्ही रोज मासे विक्री बसतात, काय सांगतात? काय आज परिस्थिती आहे माशांची? आज सध्या परिस्थिती माशांची महागाईचे मासे आहे, सध्या परिस्थिती चांगली नाही आहे, सध्या मासे मिळत नाहीत. जे मासे विक्रेते त्यांनी सांगल्यानी परिस्थिती जे मासे येतात तेच खूप महाग येतात, त्यामुळे आपल्याला मासे परवडत नाहीत आणि त्यामुळे हे मासे महागत अशी परिस्थिती असा. त्यामुळे जे खरेदीदार आहेत त्यांच्याकडनं काही जाणून घेणार आहोत. पण काय आज जे मासे महागत त्याबद्दल ते काय म्हणतात त्या आपण त्यांना 1-2 आमचे जे ग्राहक आहेत त्यांना विचारणार असो की आज जे मासे हे असत ते आपण नेमके काय काय आहेत ते दाखवतो सगळ्यांना. चिंगळा कशी आहेत? औषधी कशी आहेत? वाटो ही चिंगळा होती 500 रुपये वाटो. हे कसे आहेत? काय मासे? या माशांचं नाव काय? तांबोशी. कशी आहे ती? 300 रुपये ही तांबोशी. म्हणजे हे सौंदाळे आहेत, हे बांगडे आहेत, म्हणजे अशा पद्धतीचे हे मासे कणकवली दिलेले आहेत बऱ्यापैकी. पण सध्या जास्त रेट. हे आपण बघतो ही पापलेट आहेत, कशा आहेत? 504 ही पापलेट आहेत. त्यामुळे आज ही जे मासे घेऊ घेतात, मासे घेऊ घेणारे जे ग्राहक आहेत ते 2 मिनिटं आज
आज मासे काका महागत काय सांगतास? काका आपले बोलाक नाही आपल्याबरोबर. आज मासे ते म्हणतात खूप महागत, त्यामुळे आजच्या दिवशी सगळेच जण बाहेर पडलेत, कारण 4 दिवस सतत पाऊस होतो आणि या पावसामुळे खूप कंटाळले लोक होते, ते आज बाहेर पडले. शनिवार रविवारी जर पावसानं विश्रांती घेतल्या, त्यामुळे सगळेजण आज पर्यटनाच्या दृष्टिकोनातून वर्षापर्यंत काही जातले, आंबोली जाती, शिवडाव जाती, काही जण घरात बसून खाण्याचा आनंद घेतील. त्यामुळे आजच्या परिस्थितीत ही कणकवली मच्छी मार्केटची परिस्थिती आम्ही दाखवली मालवणी गजालीमध्ये, आणि ही खूप चांगली होती. मासे खूप इले, पण थोडे महाग असल्यामुळे खवय्यांका जरा त्याचं खर्च राहतो, सहन करतो लागतात. त्यामुळे एवढीच परिस्थिती आजची आहे. आणि आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची 40वी विधिमंडळ वार्षिक बैठक म्हणजेच वार्षिक सर्वसाधारण सभा आज ओरोस येथील शरद कृषी भवनमध्ये संपन्न झाली. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी अनेक डिजिटल व्यवहार, उद्योग चालना, विकास संस्था सक्षमीकरण यावर अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्यात. पाहूयात. आपल्या जिल्ह्यातला सामान्य शेतकरी मजबूत झाला पाहिजे यासाठी जिल्हा बँक, खरेदी विक्री संघ आणि त्या ठिकाणच्या विकास सहकारी संस्था किंवा दुग्ध सहकारी संस्था या सगळ्यांच्या माध्यमातून आपण एक एकत्रितपणे या पुढच्या काळामध्ये एक मोठं चळवळ उभारू अशा, आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण मदत कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. रोजगार निर्मितीच्या बाबतीमध्ये सुद्धा या जिल्ह्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय आपण जिल्हा बँकेच्या माध्यमातून घेतलेले आहेत, आणि त्याच्यामध्ये सिंधू उद्योग सहयोग केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी याच्या गेल्या वर्षी आपण पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमाची मान्यता मिळवलेली होती. या वर्षी आपण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाची सुद्धा मान्यता मिळवली, आणि त्याच्याबरोबर CGT MSc ही जी क्रेडिट गॅरंटी प्रोग्राम जो आहे त्याची सुद्धा मान्यता या ठिकाणी आता नजीकच्या काळामध्ये जिल्हा बँकेला मिळते. म्हणजे नॅशनलाइज बँकांकडे ज्या ज्या केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या योजना होत्या त्या सगळ्या प्रकारच्या योजना या पुढच्या काळामध्ये आपल्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून राबवल्या जाणार आहेत, आणि म्हणून या जिल्ह्यातल्या नवीन उद्योजकांना याचा निश्चितपणे फायदा होतोय. वर्षभरामध्ये जर आपण बघितलं तर जवळपास 262 नवीन छोट्या मोठ्या उद्योजकांनी त्या ठिकाणी नवीन व्यवसाय या योजनांच्या माध्यमातून जिल्हा बँकेच्या माध्यमातून सुरू केले, आणि जवळपास 16,40,00,000 रुपयाचं कर्ज वितरण आपण या योजनांच्या माध्यमातून वर्षभरात केलेलं आहे. या आर्थिक वर्षामध्ये आमचा प्रयत्न आहे की साधारणतः 50 कोटी रुपयाचं कर्ज वितरण हे या नव उद्योजकांना आपल्या जिल्ह्यातल्या करावं, आणि त्याच्या माध्यमातून रोजगार निर्मितीचा प्रयत्न या जिल्ह्यामध्ये करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता अर्ज यायला लागलेले आहेत, नवीन उद्योजक तयार होण्यासाठी पुढे यायला लागलेले आहेत. याच्यामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांचा सहभाग या पुढच्या काळामध्ये असावा. आणि हे सगळं करत असताना जिल्ह्यामध्ये अबोली रिक्षा सारखी, म्हणजे पिंक रिक्षा यासारखी योजना राबवण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आतापर्यंत 3 महिला पुढे आल्या, त्यांचे रिक्षा सुद्धा या ठिकाणी आले आहेत, आणि त्यांना कर्ज वितरण आपण कमी व्याजदराने दीर्घ मुदतीचं करतो. अजून सुद्धा जिल्ह्याभरातल्या ज्या ज्या नवीन महिलांना या ठिकाणी हा व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांनी पुढे यावं अशा प्रकारचं या निमित्ताने आवाहन करतो. आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये सुद्धा आपण हे सगळ्या अनेक योजना या जिल्हा बँकेच्या माध्यमातून राबवतो. दुधाळ जनावरांच्या बाबतीमध्ये आणि दूध उत्पादनाच्या बाबतीमध्ये मी गेल्या वर्षीच आपल्याला सांगितलेलं होतं की आमचा 4 वर्षाचा संकल्प 1,00,000 लिटर प्रतिदिन दूध उत्पादनाचा आहे, आणि त्या दृष्टिकोनातून फक्त आपण हे जाहीर करून थांबलो नाही, तर त्याच्यासाठी ज्या ज्या योजना आणणं आवश्यक होतं त्या सगळ्या आणल्या. याच्यामध्ये जिल्हा परिषद, गोकुळ, भगीरथ प्रतिष्ठान, राज्य शासन या सगळ्यांची मदत घेतली. कधी नव्हे ते वेगळ्या प्रकारचे MOU आपण बनवले, आणि त्या MOUच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये उच्च दर्जाचे
गोठे निर्माण करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपण जिल्हा बँकेच्या माध्यमातून केलं आणि हे गोठे तयार करूनच थांबलो नाही, तर त्याच्याबरोबर आता चारा निर्मिती असेल, त्यांची पाण्याची व्यवस्था असेल आणि त्याचबरोबर डॉक्टरची निर्मिती असेल, म्हणजे AI वर्करची निर्मिती असेल। याच्यामध्ये जवळपास आता 50-60 नवीन AI वर्कर या वर्षी आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत होतील, म्हणजे की प्रथमोपचारासाठी सुद्धा जनावरांच्या आपली व्यवस्था या ठिकाणी आपण निर्माण करतोय आणि त्याचा फायदा असा झाला की या आर्थिक वर्षामध्ये जवळपास 6.5 कोटी रुपयाचं कर्ज वितरण या जिल्हा आणि राज्याबाहेरच्या दुधाळ जनावरांच्या खरेदीसाठी झालं आणि जवळपास 921 जनावरं या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन आलेली आहेत। या आर्थिक वर्षामध्ये आमचा संकल्प आहे की 15 कोटी रुपयाचं कर्ज वितरण आणि जवळपास 1,500 नवीन जनावरं आपल्या जिल्ह्यामध्ये यावीत आणि त्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये एक रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी आणि त्या दृष्टिकोनातून अनेक शेतकरी आज पुढे येत आहेत। ही एक समाधानाची बाब आहे। विकास सहकारी संस्थांनी सुद्धा या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं। दूध संकलन केंद्र सुरू करू शकता, खाद्य विक्रीची सेंटर सुरू करू शकता, त्याचबरोबर चारा विक्रीची सेंटर्स आपण सुरू करू शकता। या सगळ्या प्रक्रियेमध्ये सुद्धा आपण या पुढच्या काळामध्ये सहभागी व्हावं। जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून सुद्धा ज्या काही शेतकऱ्यांचे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी परवाच एक बैठक झाली। पुढच्या महिन्याभरामध्ये त्यांचे सुद्धा प्रश्न निकाली निघतील आणि त्या पुढच्या काळामध्ये जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून सुद्धा या जिल्ह्यातल्या दुग्ध व्यवसाय वाढीसाठी आपण प्रयत्न करतो आहोत आणि जिल्हा दुग्ध संघ सुद्धा मजबूत करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करतो आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांची सहकार्य आणि साथ या निमित्ताने आम्ही अपेक्षा करतो आणि हे करत असताना जिल्ह्यामध्ये वराह पालनसारखी योजना आपण आणली, त्याला कर्ज पुरवठा आपण करतोय आणि त्याच्यामुळे आज जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे खास करून गोवा राज्याच्या जवळच्या पट्ट्यामध्ये त्या तालुक्यांमध्ये वराह पालनाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये आज वाढतोय। कुक्कुट पालन असेल, शेळी पालन असेल किंवा अन्य शेतीपूरक व्यवसाय असतील याच्यामध्ये सुद्धा आज जिल्हा बँकेने पतपुरवठा केल्यामुळे ते व्यवसाय आज जिल्ह्यामध्ये वाढत आहेत। त्याची आकडेवारी सुद्धा वेळोवेळी आपल्याकडे वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू आणि हे जे काही आम्ही केलं ते जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाच्या वतीने मी आज आपल्या समोर मांडलं आहे, परंतु पुढच्या वर्षभरामधले सुद्धा काही संकल्प आम्ही आपल्या समोर घेऊन येतो की ज्याच्यामधला पहिला संकल्प आहे की साधारणतः 6,000 कोटी रुपयाच्या ठेवी आपण त्या ठिकाणी जमा करायच्या आहे। 3,000 कोटी रुपयाच्या ठेवी आणि 6,000 कोटी रुपयाचा व्यवसाय अशा प्रकारचा टप्पा त्या ठिकाणी 31 मार्च अखेर आम्ही गाठण्याचा प्रयत्न करतो। जिल्हा बँकेचं पूर्ण प्रशासन आणि संचालक मंडळ आम्ही त्याच्या प्रकारचं नियोजन केलंय आणि मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सुद्धा या सगळ्या मोहिमेसाठी आपला हातभार लागेल आणि हे करत असताना छोटे व्यावसायिक असतील, महिला गट असतील यांना व्यवसायासाठी मायक्रो फायनान्सची व्यवस्था या पुढच्या काळामध्ये आपण आणतो। मगाशी बोलताना काही एक मुद्दा राहून गेला की आपले जे पिग्मी एजंट आहे त्या पिग्मी एजंटला सुद्धा आता आपण मायक्रो ATM पुरवलेली आहे। त्यामुळे कुठेही जरी रस्त्यात जरी तुम्हाला पिग्मी एजंट आपला दिसला आणि तुमच्याकडे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचं कार्ड असेल आणि तुम्हाला कॅश आवश्यक असेल तर तुम्ही त्या मायक्रो ATM वर जर कॅश स्वॅप केला तर कार्ड स्वॅप केल्यानंतर तुम्हाला आवश्यक ती कॅश त्या पिग्मी एजंट कडनं तात्काळ मिळते। तुम्हाला कुठल्याही मायक्रो ATM मध्ये जायची गरज नाही किंवा कुठल्याही शाखेमध्ये जाण्याची आवश्यकता भासणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची 40वी विधिमंडळ वार्षिक बैठक म्हणजेच वार्षिक सर्वसाधारण सभा आज ओरोस येथील शरद कृषी भवनमध्ये संपन्न झाली। यावेळी आमदार नितेश राणे उपस्थित होते। जिल्हा बँकेचा कारभार लोकाभिमुख असल्यानं बँकेवरती नागरिकांचा विश्वास वाढतोय। अतिशय सकारात्मक वातावरणात जिल्हा बँक अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक जिल्ह्याच्या विकासासाठी तसंच शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी दिवसरात्र मेहनत करतायत याचं प्रतिबिंब
आज सर्वसाधारण सभेत पाहायला मिळालं, अशी प्रतिक्रिया आमदार नितेश राणे यांनी कोकण सात लाईव्हशी बोलताना व्यक्त केली. पाहूयात. आज आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकचे सर्वसाधारण सभा चेअरमॅन मनीष दळवीजींच्या नेतृत्वाखाली आणि आम्ही सगळेच संचालक एकत्र येऊन आज संपन्न झाली. आणि आज जसं आपण सांगितले की हा गर्दी जी का आपल्याला पाहायला मिळाली, या गर्दीचा एकच अर्थ आहे की आमच्या जिल्हा बँकेवर विश्वास वाढतो आहे. अतिशय सकारात्मक वातावरणामध्ये आमचे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, आमचे सगळे संचालक आणि आमचे सगळे कर्मचारी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी वर्षभरामध्ये दिवसरात्र मेहनत करतात आणि त्याचंच प्रतिबिंब आज तुम्हाला ह्या सर्वसाधारण सभेमध्ये पाहायला मिळालं असेल. त्याचबरोबर तुम्ही अभिनंदनाचे ठराव बघा किती आलेले आहेत. ह्याचा अर्थच एवढा आहे की जिल्हा बँकचा कारभार हा लोकभिमुख आहे, लोकांना पटणारा आहे, लोकांनी स्वीकारलेला आहे की आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय आमच्या रवी चव्हाणजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे संचालक आम्ही अतिशय सक्षम पद्धतीने काम करतो आहे. याच्यावर शिक्कामोर्तब या अभिनंदनच्या ठरावामुळे होतो. साहेब, 5,000 कोटींचा टप्पा गाठलेला आहे जिल्हा बँकेने, 6,000 कोटींचं पुढे ध्येय ठेवलेलं आहे, काय सांगतो? जसं 5,000 टप्प्यापर्यंत आलेलो आहे तसाच कारभार पुढे चालवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही विविध क्षेत्रामध्ये जिल्हा बँकचा प्रसार कसा होईल, लोकांमध्ये विश्वासार्हता कशी वाढेल, आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा उलाढाल कसा वाढेल, ह्यावर आमचं लक्ष ह्या पुढच्या 1 वर्षामध्ये असेल. चांगल्यातल्या चांगल्या योजना आमच्या जिल्हा बँकेने ह्या निमित्ताने इंट्रोड्यूस केल्या आहे, लोकांसमोर आणलेलं आहे. लोकांच्या घरापर्यंत त्यांची बँक येते, त्यांचा बँकेबरोबर असलेला व्यवहार सुकर करते. म्हणून मला विश्वास आहे जो टार्गेट आम्ही 6,000 कोटीचा ठेवला आहे तो निश्चित पद्धतीने पूर्ण करू. साहेब, एक शेवटचा प्रश्न, विकास संस्थांना सक्षम करण्यासाठी जिल्हा बँक मोठी पावले उचलत आहेत, याबद्दल काय? कारण का त्याची गरज आम्हाला लोकांना भासली जेव्हा आम्ही निवडणूक लढवत पण होतो आणि त्यानंतर असंख्य शेतकऱ्यांशी बोलत असताना विकास संस्थाला खऱ्या अर्थाने आपण कशी ताकद देऊ शकतो, त्यासाठी आमच्या संचालक मंडळामध्ये पण चर्चा झाली, विविध तज्ज्ञांची चर्चा झाली आणि मग आम्ही ठरवलं की विविध योजनांच्या माध्यमातून आमच्या विकास संस्थांना सक्षम कसं करायचं. विकास संस्था सक्षम होणं म्हणजे तळागाळातला शेतकरी सक्षम होणं आणि त्या दृष्टिकोनातून पावलं आम्ही उचलताना आपल्याला दिसत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. देऊळवाडा सागरी महामार्ग इथं रविवारी सकाळी दुचाकी अपघात होऊन एक तरुण रस्त्याच्या बाजूला जखमी स्थितीत दिसून आला. कुडाळ मालवण भाजपा विधानसभा प्रमुख माजी खासदार निलेश राणे हे रविवारी सकाळी मालवण येथून कुडाळच्या दिशेने जात असताना त्यांनी तात्काळ ताफा थांबवत मदत कार्यात सहभागी झाले. दरम्यान उपस्थितांनी रुग्णवाहिका चालकास फोन लावला. अवधूत पुरोळीकर हे रुग्णवाहिका घेऊन तातडीने त्या ठिकाणी दाखल झाले. जखमी तरुणास मालवण ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावरती प्राथमिक उपचार करून अधिक उपचारांसाठी जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. वार्षिक सर्वसाधारण सभेत अभिनंदनाच्या ठरावांचा वर्षाव. जिल्हा बँकेचा कारभार लोकाभिमुख, नितेश राणे यांचे गौरवोद्गार. आणि मार्केटमध्ये माशांचे दर वाढलेलेच. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.